नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण बघतोय एक्सरसाइज 1.1 मधला क्वेश्चन नंबर 2 त्यातला 7th प्रॉब्लेम. ओके, इट इज कोसेक ऑफ अंडर रूट कॉस एक्स. आता ही जी एक्सरसाइज आहे इट डिपेंड्स अपॉन द चेन रूल. ओके, चेन रूल ऑफ डिफरन्शिएशन. सो चेन रूल काय सांगतो? तर चेन रूल सांगतो की जे एकात एक अडकलेले फंक्शन्स असतात किंवा कंपोज्ड फंक्शन्स असतात त्यांचं डेरिव्हेटिव्ह काढताना तुम्हाला एक चेन फॉर्म करायची, म्हणजे कोण कोणामध्ये दडले ते आयडेंटिफाय करायचं. अँड यू हॅव टू डिफरन्शिएट द बिगर फंक्शन विथ रिस्पेक्ट टू इट्स इनसाइड फंक्शन. ओके, मग आता इथं कोसेकच्या आतमध्ये कोण आहे? तर अंडर रूट आहे. आणि अंडर रूटच्या आतमध्ये कोण आहे? कॉस. सो तुमची चेन कशी फॉर्म होईल? आधी कोसेकला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू रूट, देन रूटला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू कॉस, अँड देन कॉसला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू एक्स, आणि या सगळ्यांचा प्रोडक्ट. ठीक आहे. So d by dx of cosec under root cos x is equal to cosec से derivative minus cosec under root cos x into cot under root cos x multiplied by d by dx of root cos x. कारण आता रूट कॉस एक्स इज नॉट इंडिपेंडेंट व्हेरिएबल, इट इज द फंक्शन. सो त्याच्या डेरिव्हेटिव्हने मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, सो मायनस कोसेक रूट कॉस एक्स इंटू कॉट रूट कॉस एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट इज 1/2 रूट. सो 1/2 रूट कॉस एक्स इंटू डी बाय डी एक्स ऑफ कॉस एक्स. आणि कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं माहिती आहे आपल्याला. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स? इट इज मायनस साइन एक्स. सो मायनस कोसेक आहे, मायनस कोसेक रूट कॉस एक्स कॉट रूट कॉस एक्स इंटू कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. सो 1/2 अंडर रूट कॉस एक्स इंटू minus sin x. This is the final answer. Okay.